नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. मराठी ज्योतिष कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 15 फेब्रुवारीकरता 12 राशींचं राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचे जे शुभ काळ, ज्याला आपण विजय मुहूर्तसुद्धा म्हणतो, तो आहे दुपारी 12:22 ते 12:46 आणि अशुभ काळ, ज्याला आपण राहूकाळसुद्धा म्हणतो, तो आहे सकाळी 9:00 ते 10:30. आजच्या दिवशी जो चंद्र आहे, चंद्र संपूर्ण दिवस तुळ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र नेपच्यूनबरोबर नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. गुरु आणि शनीबरोबर लाभ योग करणार आहे आणि रवीबरोबर केंद्रयोगसुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती समोर ठेवून 12 राशींचं राशीफळ काय असणार आहे त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरू करू. तर सर्वात पहिली रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या 7व्या सणात चंद्राचं भ्रमण आहे. लाभ सणात असणारा नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. भाग्य सणात असणाऱ्या गुरु आणि शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे आणि दशमात असणाऱ्या रवीबरोबरा चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. आजचा दिवस हा अतिशय उत्तम असणार आहे. जर तुमचा विवाह झालेला असेल तर वैवाहिक साथीदाराबरोबर आज तुमचे जे संबंध आहेत ते खूपच चांगल्या प्रकारचे दिसतील. तुमच्या दोघांमध्ये एकोपा निर्माण होईल किंवा चांगल्या प्रकारचं प्रेम दिसून येईल. त्याचप्रमाणे गेल्या 1-2 दिवसामध्ये जी तुमच्या नात्यामध्ये तुटकता आली होती ती संपूर्णपणे नाहीशी होईल. चांगल्या प्रकारचे तुमचं जे नातेसंबंध आहेत ते जुळून येतील. त्याचप्रमाणे तुमच्या वैवाहिक जोडीदाराने जे काही तुम्हाला मदत केलेली असेल किंवा महत्त्वाचं म्हणजे जे सल्ले दिले असतील त्या सल्ल्यांवरती नक्की काम करा, कारण पुढे जाऊन भविष्यात तुम्हाला ते चांगल्या प्रकारे उपयोगी येणार आहेत. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 6व्या सणात चंद्राचं भ्रमण आहे. 10व्या सणात असणारा नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. 8व्या सणात असणाऱ्या गुरु आणि शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे आणि भाग्य सणात असणाऱ्या रवीबरोबर चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. तर ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता, तर करिअरच्या संदर्भामध्ये अशा काही कल्पना तुम्हाला सुचू शकतील की ज्या भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे चांगले उत्तम परिणाम मिळतील. आणि या ज्या कल्पना असतील त्या अगदी सहज असतील, सहज सुचतील, परंतु त्या कल्पनेवरती नक्की काम करा जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला त्याचे लाभ चांगल्या प्रकारचे नक्की होतील. अनपेक्षित लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. कागदोपत्री व्यवहार जे तुमचे थांबलेले असतील ते आजच्या दिवशी अचानकपणे पूर्ण होताना दिसतील किंवा मार्गी लागताना सुद्धा दिसतील. तर अशा प्रकारचे काही जर व्यवहार तुमचे होणं बाकी असेल नक्की ते हातात घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या 5व्या सणात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्य सणात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. 7व्या सणात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभ योगसुद्धा करणार आहे. उत्तम अशा प्रकारचं आजचं ग्रहमान आहे. जर तुम्ही कोणाच्या प्रेमामध्ये असाल तर आजचा दिवस अतिशय उत्तम अशा प्रकारचा जाणार आहे. तुमचा आणि प्रेमी जो व्यक्ती आहे यामधील संबंध खूपच चांगल्या प्रकारचे असतील. जर तुम्ही शेअर मार्केटशी डील करत असाल तरीसुद्धा आजच्या दिवशी तुम्हाला चांगल्या प्रकारचे लाभ निश्चित मिळणार आहे. जर तुम्ही ध्यानधारणा मार्गामध्ये असाल तरी चांगल्या प्रकारचे अनुभव नक्कीच तुम्हाला येणार आहेत. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या 4थ सणात चंद्राचं भ्रमण आहे. 8व्या सणात असणारा नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. 6व्या सणात असणाऱ्या गुरु आणि शनीबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. उत्तम अशा प्रकारचं ग्रहमान आहे. तुमचा जो वीक पॉईंट आहे म्हणजेच तुमच्या राशीचा वीक पॉईंट तुमच्या कुटुंबातल्या व्यक्ती आहेत त्यांच्यावर आज तुमचे संबंध अतिशय चांगल्या प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे अशा काही गोष्टी की ज्या तुम्ही फॅमिलीबरोबर सेलिब्रेट करू पाहता ते आजच्या दिवशी तुमचं स्वप्न पूर्ण होईल. तसंच आजच्या दिवशी थोडंसं तुम्ही आराम करणं पसंत करा, थोडंसं शांत राहणं पसंत कराल आणि तो आराम आणि ती शांतता तुम्हाला आज नक्की मिळेल. दिवस खूपच चांगला आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंहराशीच्या 3थ सणात चंद्राचं भ्रमण आहे. 7व्यात असणारा नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. 5व्या सणात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभ योगसुद्धा करणार आहे. चांगल्या प्रकारचं ग्रहमान आहे. आजच्या दिवशी तुमचे प्रवास योगसुद्धा होतील आणि ज्या हेतूवश तुम्ही प्रवास कराल तो प्रवास किंवा तो हेतू संपूर्णपणे मार्गीसुद्धा लागेल किंवा तुमचा जो हेतू आहे तो पूर्णसुद्धा होईल. अचानक अशा काही कल्पना सुचू शकतील की ज्या तुमच्या आर्थिक स्त्रोतासंदर्भातल्या असतील की ज्या पुढे जाऊन तुम्हाला जे अतिशय चांगल्या प्रकारचे अनुभवसुद्धा येतील. जर तुम्ही शेअर मार्केटशी डील करत असाल चांगला दिवस आहे. तसंच जर तुम्ही कोणाच्या प्रेमामध्ये असाल तरीसुद्धा आजचा दिवस उत्तम असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या 2थ सणात चंद्राचं भ्रमण आहे. 6व्या सणात असणारा नेपच्यूनबरोबर चंद्र नवपंचमयोग म्हणजेच त्रिकोण योग करणार आहे आणि 3थ्यात असणाऱ्या गुरु आणि 4थ्यात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. 5व्यात असणाऱ्या रवीबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. आजच्या दिवशी आर्थिक स्रोत तुम्हाला खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येतील. आर्थिक जी काही तुमची येणी होती त्यामध्ये काही अडचणी होत्या त्या आजच्या दिवशी दिसून येतील. त्याचप्रमाणे तुमचे
जे मित्रपरिवारापैकी ज्या महिला वर्ग आहेत त्यांच्याकडून तुम्हाला चांगल्या प्रकारचे सल्ले मिळतील, इन्व्हेस्टमेंट प्लॅनसुद्धा तुम्हाला तुमच्या समोर येतील की जे पुढे जाऊन तुम्हाला चांगल्या प्रकारचे काही रिझल्ट्स वगैरे देतील, आउटपुट देतील, त्या दृष्टीने आजचा दिवस हा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तुळरास. तुळ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात असणाऱ्या नेपच्यून बरोबर हा चंद्र नवपंचम योग म्हणजे त्रिकोणी योग करणार आहे. तृतीयात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. त्याचप्रमाणे चतुर्थात असणाऱ्या रविबरोबर हा चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. उत्तम अशा प्रकारचा आजचा ग्रह म्हणाय, खास करून करिअरच्या संदर्भात खूपच चांगल्या प्रकारचे अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी निश्चित येणार आहेत. करिअर मग ते नोकरी असो किंवा व्यवसाय, कशाप्रकारे पुढे वाढवला गेला पाहिजे, त्या ते कशाप्रकारे त्याची वृद्धी झाली पाहिजे या संदर्भामध्ये काही अनपेक्षित कल्पना तुमच्या मनात येतील की ज्या भविष्यात जाऊन सत्यतेमध्ये नक्की उतरतील आणि त्यामुळे तुमचा मूडसुद्धा खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. आज तुमचा कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास चांगल्या प्रकारे दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या बेयसाना चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या नेपच्यून बरोबर चंद्र नवपंचम योग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आणि तृतीयात असणाऱ्या रविबरोबर चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. आजच्या दिवशी प्रत्यक्ष लाभ वगैरे तुम्हाला तसा होणार नाही, मात्र तुमची मनस्थिती खूपच शांत राहील. मनामध्ये वेगळ्या प्रकारची जी भिरभीर गेल्या एखाद दिवसामध्ये जाणवली होती ती आजच्या दिवसामध्ये संपूर्णपणे शांत झाल्यासारखी होईल. एक वेगळ्याच प्रकारचा आनंद तुम्हाला जाणवेल. मन रिकामं किंवा हलकं झाल्यासारखं वाटेल. दिवस खूपच चांगला आहे. आजच्या दिवशी आर्थिक संदर्भामध्ये कशाप्रकारची इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि त्याचे लाभ कशाप्रकारचे घेतले पाहिजेत या संदर्भामध्ये सुद्धा काही विचारविनिमय होऊ शकेल की जो पॉझिटिव्हसुद्धा असू शकेल. आजच्या दिवशी तुमच्या घरातल्या किंवा कुटुंबातल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्याबरोबरसुद्धा तुमचे जे नातेसंबंध असतील ते अधिक दृढ होतील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या लाभ सणात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीय सणात असणाऱ्या नेपच्यून बरोबर चंद्र नवपंचम योग म्हणजेच त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर हा चंद्र लाभ योगसुद्धा करणार आहे. आणि द्वितीयात असणारा रविबरोबर चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. उत्तम अशा प्रकारचा आजचं ग्रहमान आहे. अनपेक्षित लाभ होण्याच्या दृष्टीने खूपच चांगल्या प्रकारचा ग्रहमान आहे. तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांच्याकडून तुम्हाला चांगल्या प्रकारच्या काही ॲडवाईस किंवा सल्ले मिळू शकतील. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष लाभ होण्याच्या दृष्टीने सुद्धा आजचा दिवस उत्तम असणार आहे. चांगला दिवस आहे. आज तुमचा जो आत्मविश्वास आहे तो सुद्धा दुणावलेला दिसेल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या 10व्या सणात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीय सणात असणाऱ्या नेपच्यून बरोबर चंद्र नवपंचम योग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. वेय सणात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभयोगसुद्धा करणार आहे. आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या रविबरोबर चंद्र केंद्रयोगसुद्धा करणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणी तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन होईल. तुम्ही लढवलेली शक्कल कामाच्या संदर्भात किंवा तुमच्या व्यवसायासंदर्भात ती पूर्ण होताना दिसेल आणि त्या संदर्भामध्ये काही चांगल्या अशा कल्पनासुद्धा तुम्हाला येऊ शकतील. चांगला दिवस आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जोडीदाराबरोबरसुद्धा आजचे जे तुमचे नातेसंबंध आहेत ते अधिक वृद्धिंगत होतील. या नंतरची जी रास आहे ती आहे कुंभरास. कुंभराशीच्या भाग्यसना चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा नेपच्यून बरोबर चंद्र नवपंचम योग म्हणजेच त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमात असणाऱ्या गुरु लाभस्थानात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभ योग करणार आहे. आणि वेयसनात असणारा रविबरोबर चंद्र केंद्र योग करणार आहे. चांगल्या प्रकारचा ग्रह म्हणा ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, नोकरी करता किंवा व्यवसाय करता त्या ठिकाणचे अतिशय उत्तम अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला आजच्या दिवशी येणार आहे. जर तुम्ही ध्यानधारणा मार्गामध्ये असाल तर चांगल्या प्रकारचे इंट्युशन्स तुम्हाला आजच्या दिवशी नक्की येतील. चांगला दिवस आहे. आत्मविश्वाससुद्धा खूप चांगला दिसेल. आजच्या दिवसामध्ये एक वेगळ्याच प्रकारची मनशांती तुम्ही अनुभवू शकाल. उत्तम दिवस आहे, त्याचा संपूर्णपणे लाभ घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 8व्या सणात चंद्राचं भ्रमण आहे. आणि वेयसनात असणारा नेपच्यून बरोबर चंद्र नवपंचम योग म्हणजे त्रिकोण योग करणार आहे. दशमात असणाऱ्या गुरु आणि शनिबरोबर चंद्र लाभयोगसुद्धा करणार आहे. आजच्या दिवसामध्ये तुम्हाला अनपेक्षित लाभ वगैरे होतील. जर तुमचा विवाह झालेला असेल तर तुमचे सासरकडचे मंडळी असेल त्यांच्यावर तुमचे नातेसंबंध अतिशय चांगल्या प्रकारच्या वृद्धिंगत होताना दिसतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या प्रेमामध्ये असाल आणि त्यामध्ये काही खटके वगैरे उघडलेले असेल तर आजच्या दिवशी पॅचअप नक्की होणार आहे. त्यामुळे सर्व बाबतीमध्ये म्हणजे नातेसंबंधाच्या संदर्भात आणि आर्थिक लाभाच्या संदर्भात आजचा दिवस हा तुम्हाला बऱ्याच प्रमाणात चांगला असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 15 फेब्रुवारी करता 12 राशींचं राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा कशाप्रकारे अनुभव घेतला या संदर्भात खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आपलं हे जे चॅनल आहे मराठी ज्योतिष कट्टा ते लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.